राज्यातील उच्च न्यायालयामध्ये ऑक्सिजनबाबत हस्तक्षेप करायला लागतो हे केंद्र सरकारनं गांभीर्यानं घ्यावं. केंद्र सरकारनं किती ऑक्सिजन प्लांट तयार केले आहेत हेही सांगावे. देशभरात अनेक राज्यात टेस्ट होत नाही आहेत, त्यामुळे कोरोनाचा आकडा कमी आहे. कोरोनाचा हा स्ट्रेन खूप गंभीर आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी कठोर निर्बंध लावलेत. महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकारमधील अनेक मंत्र्यांचे संपूर्ण लॉकडाऊन करण्याची मागणी. गुजरातमध्ये मोफत रेमडेसिवीर वाटप सुरू आहे. राजकीय पक्षाला रेमडेसिवीर मिळतच कसं हा मात्र प्रश्न गंभीर आहे. केंद्रानं महाराष्ट्राच्या वाट्याचा पैसा तात्काळ द्यावा असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं. भाजपाच्या राज्यातील सरकार पाडण्याबाबत स्टेटमेंटवर ओझं कधी वाढतं ते बघू आम्ही, ओझं वाढलं की त्यांना कळवू आम्ही, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी. महाराष्ट्राची गरज या क्षणी 80,000 आहे. मी जे काय आरोग्यमंत्री किंवा आरोग्य सचिव यांची निवेदनं किंवा त्यांची माहिती पाहत असतो, 80,000 आसपास सध्या महाराष्ट्राची गरज आहे. महाराष्ट्र हा या देशातील सगळ्यात जास्त टेस्टिंग केल्यानंतर करोनाग्रस्त झालेला हा एक राज्य आहे आणि महाराष्ट्राला जास्तीत जास्त या आरोग्यविषयक सुविधा पुरवाव्यात अशी आपली मागणी आहे. प्रधानमंत्र्यांचं जर परवाचं भाषण आपण ऐकलं असेल तर त्यांनी सांगितलं आहे की ऑक्सिजन असेल किंवा रेमडेसिवीर असेल, लसी असेल, कमी पडणार नाही. मग महाराष्ट्राला का कमी पाडल्या जात आहेत हा वारंवार एक प्रश्न निर्माण होतो आहे. प्रधानमंत्र्यांच्या मनात तसं काही नसेल किंवा केंद्र सरकारच्या मनात तसं काही नसेल. मग कोणी धारीतले राजकीय शुक्राचार्य आहेत का की जे फक्त महाराष्ट्राशी हे वैर घेऊन महाराष्ट्राच्या लोकांच्या जीवाशी खेळत आहेत? निदान अशा संकटाच्या प्रसंगी तरी अशा प्रकारचं वैर घेऊन कोणी राजकारण करू नये. मला असं वाटतं की आमचे आरोग्यमंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, ते या संदर्भात केंद्राशी संवाद साधून हा प्रश्न सोडवतील. आणि त्या संदर्भात हायकोर्टाचा जो आदेश असेल किंवा हायकोर्टाची जी सूचना असेल त्यानुसार सरकार यापुढे काम करेल. पण शेवटी महाराष्ट्राची किंवा देशाची एकंदरीत परिस्थिती इतकी हातघाईवर आलेली आहे, ह्याच्यामध्ये न्यायालयाकडे जर काय उपाययोजना असतील तर सांगाव्या. त्यांनी सांगाव्यात ना की ते ऑक्सिजनचे प्लांट निर्माण करू शकतात का, उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती किंवा काय सरकार करत आहे. नियंत्रणाच्या बाहेर परिस्थिती आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि सरकार पराकाष्ठेचे प्रयत्न करते राज्याचं हेही माहिती आहे. पण असे ताशेरे शिरे ताशेरे अशाला ठीक आहे येत असतात. सर 3 लाखाची जी संख्या आलेली आहे ही टेस्टिंग केलेली आहे. हे टेस्टिंग केल्यामुळे आलेली आहे. महाराष्ट्रातला जो आकडा आहे काल 63,000 आहे ही टेस्टिंग. पण देशभरामध्ये अनेक राज्य अनेक प्रांत असे आहेत जिथे टेस्टिंगच होत नाही, त्याच्यामुळे हा आकडा 3 लाख नसून हा 3 लाखापेक्षा जास्त आहे. सर स्ट्रेन जो आहे हा स्ट्रेन बदलता होत चाललेला आहे कोरोनाचा. केंद्र सरकारकडे वारंवार आपण सांगतो की नेमका हा कुठला स्ट्रेन आहे याची माहिती द्यावी. उपचार यंत्रणेमध्ये त्यात बदल करता येऊ शकतो असं आरोग्यमंत्र्यांकडून वारंवार सांगितलं जातं. बघा हा विषय वैद्यकीय रिसर्च संदर्भात आहे, त्याच्यामध्ये मी बोलणार नाही. पण आम्ही हे वाचतोय हा स्ट्रेन फार गंभीर आहे, भूमिका असू शकते देशासंदर्भात. पण शेवटी त्याने असं म्हटलेलं आहे की राज्यांच्या परिस्थित्या काय आहेत त्यानुसार तिकडल्या राज्याने निर्णय घ्यावा. त्यानुसार काल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जे निर्बंध आहेत ते ह्याहीपेक्षा कठोर आणि कडक करावेत असे आदेश काल आलेले आहेत आणि प्रत्येक राज्याला या दृष्टीनं पावलं टाकावी लागतील. पण महाआघाडीतल्या काही नेत्यांचं मत होतं की कडक लॉकडाऊनचीच आवश्यकता आहे, असं असताना देखील महाविकास आघाडीतल्या नव्हे तर सरकारमधल्या प्रमुख मंत्र्यांचीच ती मागणी आहे की कडक निर्बंध नसून लॉकडाऊनच लावावा. जर ब्रेक द चेन ही साखळी तोडायची असेल तर कडक लॉकडाऊनशिवाय पर्याय नाही. हे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जगभरातल्या आरोग्य यंत्रणेचं सूत्र आहे आणि त्यानुसार असे सांगितलं जातं. सर